हेलो फ्रेंड्स, तवली ये मला बॅड गईदा तवली आज मूर तमाम दोन वीडियो गल्ल्याने एकदा उम्मना एगाळीना वशपटगा निंगिंदिगुनु तंते टिप्स है सदिउंदा गल्ल्याने करंबलाचे तेंते शीची कराई तवते मगिरी तशीची गे आज गल्ले कप्पलंडी चोणा पिटी यांतु चोणा पिटी उदु कंकल के कोंतंतु बुड्डन वे तोळ कामनिंग गुरेगले संशय निंगिल्लो तेनुंदा कप्पलंडी कशी करमो गल्ल्या तवली ते म्याम संगिले वीडियो संगिले मोटाची कोंजुयाई ते चांदतन गेले मग चाल चमानरा ये कप्पलंडी तोळ चोळी चाल चमानरा हातु रब्बोन तिंजाळका एक मस्ट एक टिप्स अदा नाले करपोदेली तुलेंद मैरी ये संगादा अडगयेचे एडगे मळे आम्ही ससमिटी मंगतनी ससमिटी मळेरी यो आंबो 1 किलो आंबोदा 1 किलो आंबो आंब्याक थोड़ा आंब्याक आम सांजे उडेस्तली थोड़ा आंब्याक आम साणून नेस्तली तवली तें तुम्ही एडजस्ट करून काडका एक मात्री एक लेग संगाद मिरिया सांग 1 किलो आंब्याक एक 150-130 ग्राम मिरिया सांग पूरस्तली तवली यो आंबे तिकोर कामळेरी चांगन दून गाण अशी सुबूर कोन सिंधुगा आता तुम्ही सकाळी करता रे मुहूर्तमल दिस आंबो सिंधून मीठ गांदवर का मुहूर्तमल दिस राती आणि का सकाळी तर उर्दू सकाळी इमिडिया सांग चांगन दून गाण एक खोट्यांत ऊटी करू दवनु चान अंत उद्दावचना पडे खोद कांड आम्ही पिंचा खोद काढचे सभा फुटा उद्दा आम्ही सभा शेळ उद्दा खोद कांड ನೀವು ಒಂದ ಪಿತ್ತಾಯಿ ते ಉದ್ದಾಕ ಫ್ರಿಡ್ಜ್ ಅಂದವನ್ನೇನೆ ಶೇಳ ಐಸ್ ವಾಟರ್ ಮೊಟ ಜಲ್ಲೆ ಉಡ್ಕಾಂದು इमिडिया सांगनाली भयंकर चूड जान अडगे उगी बल्ले आतली ते ऐस वाटर शेळा केले उडकांदू इमिडिया सांगल्यानी मट्टाय आणि ग पट्टून जातरी लास्ट इमिडिया सांगल्यानी जायना पडे एक दोन स्पून एक स्पून 2.5 स्पून सस्सामय ಇದು ಹಿಂಗಾ ಪಿಟ್ಟು ಇದೊಂದು ಗಲಾಯಿನಿ ये मीडिया जायल्यान मिठाई गलाय आणि का एकली वाटायला नाकोट वाटून जातरी ये मीठ गांदवरलो लांब बसने ताजे ते उद्दानी काय पेल्ल्या घालू कोणा बी तले दिवस मीठ गांदवरलो लांब ते उद्दासेत ये मीरे नंतु गलायनी चांग कोने लक्कराय तवळी अशी रबल्या पुर कंडमान उद्दा काय माय उद्दा तुमका सಣ್ಣ बुड्डम चापोळ इटली ह बुड्डम जाजायले उद्दा गलतम नसले तक्कन सरीचे मिठाई हिंगुई सगळ्याई आणि का कुपिया गांडवरल्या काय फ्रिजानवरल्या काय बाल्ल्या ना बीड गई चांस्तली चां टेस्ट येतं चां पोळ्यानी खमच्या चांत ससमिडी मिरिया पिटोगान केल्ल्या उदले कलरफुल जान सुना ते मात्र नाही उदले टेस्ट येम ना बेडग एक आमके नाय सगळं मेगेने ट्रेडिशनल पाचकंद कशी ताजे कोर काम नसले तशी जाऊन करप वाटून कोर गाल्या वाटून करतनी नंतर आता अंगडी मनशे मिरिया पिटोनी कांगे नाम करप ना ते नाम कोरची रीती तरी सांगिल्या अशी तुम्ही करतन म्हणून विशेष जान व्हिडिओ रबेना